तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रवीण ठाकरे पाटील या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि मी आपल्याला शेवगा लागवडीची संपूर्ण माहिती आज देत आहे. हा माझा शेवग्याचा प्लॉट जो आहे हा 15 जुलैची लागवड आहे. जवळपास 1 महिना झालेला आहे आणि खूप सुंदर अशी वाढ होत आहे आणि हिरवा कंच शेवगा आहे, आपण बघू शकता. आणि याला आत्ता एक निंदन दिलं आहे मी आणि खत फवारणी वगैरे दिली आहे. बघा, खूप सुंदर असा शेवगा, वाढ चांगली होत आहे याची. आणि आंतरपीक म्हणून मी सोयाबीन घेतलं आहे. सोयाबीन पण छान आहे, एकदम मस्त हिरवा कंच बसला आहे आणि सध्या आता फ्लावरिंग स्टेजवर आहे. आपण बघू शकता. जवळपास मी शेवग्याचा 2 एकराचा प्लॉट घेतला आहे. पारंपरिक पिकासोबत सध्या नवीन असा हा माझा शेवग्याचा प्रयोग आहे आणि खूप सुंदर अशी लागवड जमलेली आहे. सोयाबीन पण सध्या फ्लावरिंगवर आहे. खूप असे सुंदर असे गच्च फुलं आलेले आहेत. आणि शेवगा पण खूप छान आहे. जवळपास 2 एकराचा माझा हा प्लॉट आहे आणि आंतरपीक सोयाबीन घेतला आहे. 3-4 महिन्यात सोयाबीन निघून जाईल आणि शेवग्याचं मग नंतर आपल्याला चांगलं नियोजन इथे करता येईल. कसलाही रोग नाही किंवा काही नाही. यावर्षी पाऊस जरा थोडा जास्त होता, पण असा पिवळापणा नाही किंवा काही नाही. छान प्लॉट खूप सुंदर जमला आहे, बघू शकता आपण. बारा बाय 5 वर ही लागवड केली आहे आणि 1 फुटाच्या अंतरानं 1-2 झाडं असे जवळजवळ दिलेले आहेत आणि मध्ये सोयाबीन आहे.